अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. दीपावलीच्या चौथ्या दिवशी लक्ष्मीपूजन मोठ्या उत्साहात संपन्न झालं. या निमित्तानं शहरातील बाजारपेठेत अपक्ष उमेदवार अर्चना घारे परब यांनी व्यापारी वर्गाला दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. कुबेर लक्ष्मीचे आशीर्वाद त्यांनी घेतले. दीपावली सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी घेऊन येवो व कुबेर लक्ष्मीचा कृपाशीर्वाद सदैव राहो अशा शुभेच्छा घारेंनी यावेळी दिल्या. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा. कोकण